नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. राज्यात महिलांक विनामूल्य बस प्रवासाची शक्ती योजना लोकार्पण. कारवार. वायव्य कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या उत्तर कन्नड विभागाच्या वतीन कर्नाटक राज्याच्या सगळ्या महिलांक राज्यात सामान्य आणि वेगदूत संस्थेच्या बसात विनामूल्य प्रवास करूक आयतार 11 जूनाक राज्याच्या एककालाप्रमाणे दनपारा 12:30 वाजताना सरकारान आश्वासन दिल्ल्या उतराप्रमाणे शक्ती योजनेचे कारवार बस स्टँडार जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमी उद्घाटन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी आशिल्ले. शनिवारच्यान कर्नाटक राज्यात खंय बी महिला विद्यार्थी KSRTC बसात मोफत प्रवास करू शकतात. काही ग्रामीण भागात बस व्यवस्था ना थंय बी बसाची व्यवस्था करतले असे वैद्य हेमी या वेळार सांगले. आमदार श्री सतीश सैल हेमी सांगले की सरकारान दिल्ल्या 5 गॅरंटी योजनेपैकी तितूंतली पहिली शक्ती योजना लोकार्पण केली. बाकीचे 4 योजना जाता तितले बेगी कार्यरूपाक हाडटले असे आश्वासन दिले. या वेळार मंत्री वैद्य आणि आमदार सैल हेमका जनशक्ती वेदिके वतीन गौरव केलो. या वेळार सरकारी बसाचे वैद्य आणि सैल हेमगेल्या सांगण्यान कदरा ग्रामपंचायत उपाध्यक्ष हनुममा वड्डर या महिलेच्या हातान रिबन कापून शुभारंभ केलो आणि तेमकाच पहिले विनामूल्य तिकीट देऊन या शक्ती योजनेक चालना दिली अशी प्रसार माध्यमाक कळयला. या वेळार जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी, SP श्री विष्णुवर्धन यान तसेच विविध खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. मंत्री कारवारात मुसळधार पावसा लागून आंब्याच्या दरात घसरण. कारवार. गेल्या 2 महिन्याच्यान कारवारात मोठ्या प्रमाणात मागणी आशिल्ल्या आंब्याच्या दरात पावसा लागून दर कमी जाल्ल्यान आंब्याची मागणी वाढू लागला. कारवार शहरातल्या MG रोड आणि कोर्ट रोडा बाजून बसून गेल्या 2 महिन्याच्यान व्यापारी लगातार आंबे विकते असतात आणि गेल्या 2 महिन्याच्यान या आंब्याक मोठी मागणी आशिल्ल्यान आंब्याची दर वाढिली. अंकोलाचो करिशाड, बेनेट आपूस या आंब्याच्या दरात वाढ झाली तरी खरेदी करच्या लोकांची संख्या कमी झाली ना. मात्र कारवारात पडलेल्या मुसळधार पावसा लागून ज्या करिशाड आंब्याची किंमत मे महिन्यात 500 ते 600 रुपये आशिल्ली ती आता घसरत 250 ते 300 रुपयापर्यंत येऊन पावला. फक्त मोठे आंबे मात्र 500 रुपयेपर्यंत विकताना दिसून येतात. नील आपूस आंब्याची किंमत सुद्धा 450 रुपयावेल्यान घसरत 250 रुपयापर्यंत येऊन पावला. जवळजवळ सगळ्या आंब्याची दर 40 ते 60% कमी झाली दिसून येता. पाऊस लागचे पहिले आंब्याक जास्त मागणी उरता पण पाऊस पडले की आंब्याची चव बिघडता आणि आंब्याची मागणी कमी जाता. देखून आंबे कमी किमतीत विकूला गेल्यान जास्त लोक विकत घेतात. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना,
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. स्टेशनरी आणि थंड पेयाच्या दुकानाक उजव लाखांश रुपयाची हानी. होन्नावर कारवार जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्याच्या कौलक्की ग्रामात स्टेशनरी आणि थंड पेयाच्या दुकानाक अचानक उज लागून लाखांश रुपयाचे नुकसान झाली घटना घडली. आयतारा मध्यरात्री सुमार 12 वाजताना उज लागिला असू शकता असो अंदाज असा. या उजान दुकान संपूर्ण जळण खाक झाले असे कळला. आदेश उल्लंघनान समुद्रात उतरच्या प्रवाशाचेर कठोर कारवाईची ग्रामस्थांची मागणी. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वर समुद्र किनाऱ्यावर सध्या पाळाचो रुद्र अवतार झाला. समुद्रात बिफरजॉय सायक्लोनच्या इफेक्टान मोठ्या आणि उंच आकाराचे पाळ येऊन समुद्र किनारा आदळतात. या कारणान समुद्रात उतरचे धोकादायक असे फलक लायल्यार बी प्रवासी लाईफगार्डाले उतर पाळनासतना निर्लक्ष करतात आणि काही जण मोठ्या संकटात सापडतात. अशा अपायकारी स्थितीत समुद्रात उतरच्या प्रवाशाचेर जिल्हा प्रशासनान कठीण क्रम घेऊ जाय असे स्थानिकालो आग्रह असा. म्हण तेमकां योग्य असो दंड घालून नियमाचे काटेकोर पालन करूक भाग पडू जाय अशी ग्रामस्थांली आणि सार्वजनिकांली म्हणणी असा. समुद्रपाळाच्या भोवऱ्यातल्यान 2 प्रवाशाले रक्षण एक बेपत्ता. कारवार भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वर समुद्र किनाऱ्यावर मौज मौजा म्हण करू येयले 3 प्रवासी उदकात उतरिले. सायक्लोन इफेक्टान समुद्रपाळाचे रुद्र नर्तन वाडिल्ल्यान समुद्राक उतरूक बंदी असा अशी सूचना फलक लायले तरी प्रवासी उदकात उतरतात. असेच कलकटगी निवासी हसन मौजिगी गौडर 21 वर्सां, संजीव हेब्बळी 20 वर्सां आणि संतोष हुलीगोंड 19 वर्सां हे मी 3 जण समुद्रात उतरिले आणि पाळाबरोबर समुद्रात अगडात वचून बुडची स्थितीत असताना वाचया म्हण जीवाच्या आकांतान गवजी मारतरेत लाईफगार्डान या 2 प्रवाशांक सुरक्षित रक्षण केले. तितूंतलो संतोष हुलीगोंड 19 वर्सां हो मात्र बेपत्ता जालो. मुर्डेश्वर पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला असे प्रसार माध्यमांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.